नमस्कार, मी शनाशा, एक दिनमान न्यूज मध्ये तुमचं स्वागत. दिनमान न्यूज घेऊन येते तुमच्यासाठी खास पुणे आणि पिंपरीतली बित्तम बातमी. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्स वर. भाजप कोणावरही पक्षप्रवेशासाठी सक्ती करत नाही, उच्च शिक्षण मंत्री विनोद तावडे यांची स्पष्टोक्ती. भाजप प्रवेशावरून पिंपरी चिंचवडमध्ये सध्याच्या घडामोडीवर भाष्य करणारे फलक. भाजपा मेळाव्यात महिला पदाधिकाऱ्याचा विनयभंग झाला, या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचं आंदोलन. आणि पुण्यातला बाबा भिडे पूल पाण्याखाली. आता बातम्या सविस्तराने. भाजप कुणावरही पक्षप्रवेशासाठी सक्ती करत नसून नुसत्या नजरेने जर राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेते जर भाजपात येत असतील तर त्याला आम्ही काय करणार असा टोला उच्च शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी लगावला आहे. प्राध्यापक भरतीबाबत सध्या अंतिम टप्प्यात काम सुरू आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा प्रस्ताव हा केंद्रीय मंत्रिमंडळापुढे दिला असून त्याबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल आणि मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळेल असा विश्वासही तावडेंनी व्यक्त केला आहे. दरम्यान स्पायसर विद्यापीठ बंद करण्याचे कोणतेही आदेश राज्य सरकारने दिले नसून पुढील चौकशी सुरू आहे, त्याबाबतीत कारवाई सुद्धा केली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय. तर खासगी विद्यापीठाच्या शुल्काबाबत उच्चस्तरीय समिती नेमली असून त्याचा अहवाल आल्यानंतर शुल्काबाबत निर्णय घेतला जाईल, पण त्यांना कोणतीही जादाची फीस घेण्यात येणार नसल्याचा खुलासाही तावडे यांनी केलाय. राजकीय विद्यार्थी संघटनांनी बाहेरील मुद्दे विद्यापीठात न आणता शैक्षणिक गोष्टीबाबत बोलले पाहिजे असं तावडेंनी स्पष्ट केलंय. नजर जरी दिली तरी माणूस यायला लागला तर आम्ही काय करणार त्याच्यामध्ये? तुमच्या नजरेने घाबरून थांबला पाहिजे ते न होता जर तो थेट येतोच आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी म्हटल्याप्रमाणे जे टेंटेड आहे, ज्यांच्यावर चौकशा आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, असे कोणीही घेत नाही आहेत. आणि घेणंसुद्धा जे चालू आहे, मला असं वाटतं की विकासाच्या प्रक्रियेमध्ये ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन होऊ शकतं अशी सिलेक्टेड नावं ही स्वाभाविकपणे मुख्यमंत्री आणि दादा पाटील त्यांना प्रवेश देतात. घेतल्या त्यात काही जणांचा विरोध होता, पण म्हटलं जर निवडणुकीतला हिंसाचार थांबवायचा असेल, जर निवडणूक अकॅडमिक गोष्टीच्या आधारे झाली पाहिजे तर या गोष्टी आवश्यक आहेत आणि त्यातल्या बऱ्याच सगळ्यांनी मान्य केल्या. भाजपमध्ये प्रवेश होत असलेल्या घडामोडींवर भाष्य करणारे फलक पिंपरी चिंचवड शहरातील मुख्य चौकात लावण्यात आले आहेत. अद्याप मात्र हे फलक कोणी लावले हे समजू शकलं नाही. भारतीय जनता पक्षात जोरदार इनकमिंग सुरू आहे, याच्यावर निशाणा साधण्यासाठी हे फलक लावण्यात आले आहेत. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील दिग्गज नेत्यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी भाजप तपास यंत्रणेचा धाक दाखवून पक्षप्रवेश करून घेत असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी केला आहे. खास करून यात ईडी आणि सीबीआय या संस्थांचा वापर केला जात असल्याचं पवार यांनी नमूद केलं आहे. हसन मुश्रीफ यांनी पक्षप्रवेश करण्यास नकार दिल्यानंतर इन्कम टॅक्सची रेड पडली होती अशी चर्चा राजकीय क्षेत्रात आहे. भाजपात प्रवेश देणे आहे पहिल्या ओळीत ईडी आणि इन्कम टॅक्स नोटीस आलेल्यांना प्राधान्य, तर दुसऱ्या ओळीत भ्रष्टाचार अनुभव असल्यास पहिली पसंती असा टोला या फलकाद्वारे भाजपला लगावण्यात आलाय. तिसऱ्या ओळीत सहकार क्षेत्र बुडवल्याचा अनुभव हवा असा खोचक टोला देखील लगावण्यात आलाय. फलकावर टीप देखील देण्यात आली असून विचारधारेची कुठलीही अट नाही असं नमूद करण्यात आलंय. आमच्याकडील जागा फुल झाल्यास मित्रशाखेत ऍडजस्ट करता येईल अशी मित्रपक्ष शिवसेनेची खिल्ली उडवण्यात आली आहे. पक्षप्रवेशासाठी त्वरित संपर्क साधा असं सुद्धा त्यात म्हटण्यात आलंय. मित्रपक्ष शिवसेने देखील अनेकांनी प्रवेश केलाय, त्यामुळे या फलकावर मित्रशाखेत असा उल्लेख करण्यात आलाय. हा फलक सर्वांचं लक्ष वेधून घेत असल्याने हा चर्चेचा विषय बनलाय. नेमके हे फलक लावले कोणी असा प्रश्न आता सर्वांनाच पडलाय. प्रतिनिधी मोहन दुबे, दिनमान न्यूज, पिंपरी चिंचवड. चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या भाजपा मेळाव्यात महिला पदाधिकाऱ्यांचा विनयभंग झाला. या घटनेचा तीव्र निषेध राष्ट्रवादी महिला काँग्रेस तसे राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीने करण्यात आलाय. यावेळी माजी नगरसेवक वीरेंद्र अण्णा माळवदकर, युवती अध्यक्ष अश्विनी परेरा आदी उपस्थित होते. बेटी बचाओ बेटी बचाओ, बेटी बचाओ बेटी बचाओ, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? पुणे शहरात आठवड्याभरापासून पावसाने दमदार हजेरी लावल्याने शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला, पानशेत, वरसगावाने, टेमघर या चारही धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ झाली आहे. या चार धरणांपैकी खडकवासला धरण 100% भरलं असून या धरणातनं 13,981 क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे, त्यामुळे भिडे पूल पाण्याखाली गेला आहे. वरसगाव धरण 8.76 TMC भरलं असून टेमघर धरणात 2.25 TMC पाणीसाठा आहे. खडकवासला धरणाची क्षमता 1.97 TMC असून सध्यस्थितीला 100% भरलं आहे. धरण क्षेत्रात सततधार पाऊस होत असल्याने खडकवासला धरणातनं 13,981 क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. या चारही धरणात मिळून 21.88 TMC पाणीसाठा असल्याचं पाटबंधारे विभागातर्फे सांगण्यात आलं आहे.
संततधार पाऊस सुरू असल्याने पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. यामुळे नदी पात्रालगत राहणाऱ्या नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन महापालिकेतर्फे करण्यात आलं आहे. गेल्या काही दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली होती, मात्र 2 ते 3 दिवसापासून पावसाने जोरदार हजेरी पुणे शहर आणि परिसरात लावलेली आहे. धरण क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्याने खडकवासल्यामधून पाण्याचा विसर्ग हा मोठ्या प्रमाणात सोडण्यात आलेला आहे आणि पुणे शहराच्या मध्यभागावरती असलेली मुठा नदी ही पातळी सोडून वाहत आहे. आपण पाहू शकतात की पाण्याची पातळी ही मुठा नदीची किती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि मुठा नदीच्या परिसरामध्ये जे नागरिक आहेत त्यांना प्रशासनाने सतर्कतेचा इशाराही इथे दिलेला आहे. मात्र आपण आता पुलावरती उभे आहोत आणि पूल काही वेळामध्ये पाण्याखाली जाईल असं चित्र समोर येत आहे आणि आपण पाहू शकतोय माझ्या पाठीमागेही जोरदार प्रवाह हा पाण्याचा चालू आहे. कॅमेरा पर्सन सुमेध सह वर्षा हिरे, दिनमान न्यूज, पुणे. आता वेळ झाली एक छोट्याशा ब्रेकची, पण ब्रेक नंतर तुम्ही पाहत राहा दिनमान न्यूज. स्मार्ट सिटीत प्रत्येक जण झालाय स्मार्ट. प्रत्येक गोष्टीत प्रत्येकाला हवाय स्मार्टनेस. होय, हीच बाब लक्षात घेत आम्हीही झालोय स्मार्ट. प्रत्येक बातमी देतोय निर्भीडपणे, तेही स्मार्ट वेळ. म्हणूनच तर सोशल मीडियावर गाठलाय 30 लाखांपेक्षा जास्त व्ह्यूअर्सचा पल्ला, तोही स्मार्ट पुणेकरांचा. प्रत्येक बातमीत मिळेल एक अचूकता आणि सत्यता, म्हणूनच सोशल मीडियावर जिंकतोय हजारो लोकांची मने. प्रत्येक बातमीच ठरते प्रभावशाली, म्हणूनच होते ती फॉरवर्ड आणि सुपरफास्ट. असाच करणार प्रवास प्रत्येक क्षेत्रात तुमच्या साथीने. पाहत रहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. प्रेक्षकांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पिंपरी चिंचवडमध्ये गाडीला कट मारण्याच्या कारणावरून एकाला जीवित ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून भोसरी पोलीस ठाण्यात अज्ञात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेप्रकरणी चालक विलास बबन शिंदे यांनी भोसरी पोलिसात फिर्याद दिली आहे. मोटार चालक विलास शिंदे आणि गाडी मालक शहाजान खान हे मोटारीने दापोळी मार्ग ऑनच्या दिशेने जात होते, त्यावेळी वळणावर पाठीमागून पुढे येऊन मोटारीला दुचाकीने ठोकर दिली. दुचाकीवरील दोघेजण खाली पडले. मोटारी चालक आणि मालक यांना खाली उतरवण्यास सांगण्यात आलं. त्यावेळी चिडलेल्या दोघांनी मोटारीला दुचाकी आडवी लावली, तर एकाने मोटारीच्या काचेवर बुक्की मारत काच फोडली. हा प्रकार भर रस्त्यात सुरू होता, त्यामुळे काही काळ वाहतूक कोंडी सुद्धा झाली. फिर्यादी यांना मोटार रस्त्याच्या बाजूला घ्यायला लावून त्यांच्यात पुन्हा एकदा वाद आणि बाचाबाची झाली. चिडलेल्या एकाने हातात दगड घेऊन जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने मोटारीवर मारला असं फिर्यादीत म्हटलंय. तर मोटारीचे मोठं नुकसान झालं असून हा सर्व प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. घटनेतील अज्ञात 2 आरोपी हे सध्या मोकट आहेत, त्यांचा शोध भोसरी पोलीस घेत आहेत. तिथे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी भोसरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहर आणि परिसरात गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेला पाऊस मंगळवारी देखील बरसलाय. शहरात पावसाचा मुक्काम कायम असून पुढील 8 दिवस तो कायम राहणार आहे. दिवसभर शहर आणि परिसरात थोडी विश्रांती घेत हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळल्यात. शहरात गेल्या गुरुवारपासून पाऊस कोसळत आहे. सोमवारी दिवसभरात सायंकाळपर्यंत 8 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. येत्या आठवडाभर शहरात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार असल्याचा अंदाज पुणे वेधशाळेने वर्तवला आहे. दिवसभर पडलेल्या पावसामुळे रस्त्यांवर आणि सखल भागात पाणी साचलं होतं, तर शहराच्या मध्यभागासह वर्दळ असणाऱ्या रस्त्यांवरील वाहनांचा वेग मंदावला होता. परिणामी सकाळी आणि सायंकाळी कार्यालयीन वेळेत रस्त्यांवर वाहतूक कोंडी झाली होती. येत्या 4 ऑगस्टपर्यंत शहर आणि परिसरात हलक्या मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला. 30 जुलै 2014 रोजी झालेल्या माळीण दुर्घटनेला आज 5 वर्ष पूर्ण होत आहेत. या घटनेतील मृत 151 नागरिकांना आज भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. बघता बघता माळीण दुर्घटनेला आज 5 वर्ष पूर्ण झाली आहेत. रात्रभर पडलेल्या पावसामुळे डोंगराच्या भेगांमध्ये पाणी साचून संपूर्ण डोंगराचा कडा कोसळला आणि या कड्याने संपूर्ण माळीण गाव 30 जुलै 2014 रोजी गुळंकृत केलं. माळीण दुर्घटनेत 40 कुटुंबातील 151 लोक ढिगाऱ्याखाली सापडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. शासकीय यंत्रणेने राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन दलाच्या माध्यमातून 8 दिवस ढिगाऱ्याचे खोदकाम करून ढिगाऱ्याखाली गाडलेले 151 मृतदेह बाहेर काढले. नवीन गावात 68 घरे बांधण्यात आली असून सर्व 12 मूलभूत सेवा सुविधा देण्यात आल्यात. दुर्घटनेमध्ये वाचलेले 16% बाधित कुटुंबांचे प्रचंड हाल झाले, मात्र यांनाही नवीन गावठाणात घरे मिळाली. मात्र त्यांना आजही जुन्या गावची आठवण येते. सर्व सुविधा देऊन सुद्धा ग्रामस्थांच्या मनातून ती काळ रात्र गेलेली नाही. आजही या दुर्घटनेच्या भीतीने ग्रामस्थांना झोप येत नाही. प्रतिनिधी मोहन दुबे, दिनमान न्यूज, माळीण. पुणे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला धरणातून सकाळी 13,000 क्युसेकने पाणी सोडण्यात आले. त्यानंतर नदी पात्रातील रोड बंद झाल्याने शहरात वाहतूक कोंडी झाली, तर काही ठिकाणी वाहतूक संतगतीने सुरू आहे. पावसाचा जोर जसा वाढेल त्या प्रमाणात धरणातून पाणी सोडलं जात आहे.
आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये प्रवेश देणं सुरू आहे असं पोस्टर पुण्यातील हडपसर भागात लावण्यात आलं आहे. पण या पोस्टरखाली भाजपचा सदस्य नोंदणी क्रमांक दिल्यामुळे ही उपरोधिक मोहीम पोस्टर लावणाऱ्यांवर उलटण्याची शक्यता आहे. मात्र संपर्क क्रमांक तोच ठेवल्यामुळे भाजपची फुकट जाहिरात होतीये. यात काही नियम आणि अटीसुद्धा देण्यात आल्या असून सोशल मीडियावर हे पोस्टर व्हायरल झालं आहे. फक्त पुण्यातच नव्हे तर राज्यातील अनेक शहरात असे पोस्टर लावण्यात आल्याचं हळूहळू समोर येत आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी विधानसभा निवडणुकीपूर्वी पक्षांतर करून भाजप आणि शिवसेनेच्या वाटेवर आहेत. त्यामुळे या दोन्ही पक्षांना मोठं भगदाड पडलं असून येत्या काही दिवसात अजूनही काही आमदार सत्ताधारी पक्षात प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याचं सांगण्यात येत आहे. अशा वेळी विरोधी पक्षांनी मात्र ज्यांना आमच्याकडे भ्रष्टाचारी म्हटलं जातं त्यांना तिथं कसं घेतलं जातं असा प्रश्न निर्माण केला आहे. या पोस्टरमध्ये ईडी आणि इन्कम टॅक्सची नोटीस आलेल्यांना प्राधान्य, भ्रष्टाचाराचा अनुभव असल्यास पहिली पसंती, सहकार क्षेत्र बुडवल्याचा अनुभव व्हावा या अटींचा समावेश करण्यात आला आहे. पिंपरी चिंचवडमधील भोसरी येथे एका आईनं स्वतःच्या 3 मुलांची हत्या करून आत्महत्या केल्याचं धक्कादायक घटना समोर आल्याने खळबळ उडाली आहे. रविवारी दुपारच्या सुमार ही घटना घडली. महिलेने नायलॉनच्या दोरीने मुलांना गळफास दिलाय. पोटच्या 3 मुलांना गळफास देऊन आईनं आत्महत्या केलेल्या प्रकरणास धक्कादायक वळण प्राप्त झालंय. या घटनेतील सख्ख्या अल्पवयीन बहिणींवर बलात्कार झाल्याची माहिती उघड झाली आहे. शवविच्छेदन अहवालातून ही हादरवणारी बाब समोर आली आहे. मुलींवर होणाऱ्या अत्याचारालाच कंटाळून आईनं त्यांची हत्या करून नंतर आत्महत्या केली असावी असा अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. मात्र घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. दरम्यान यातील एका मुलीचं अवघं 9 वर्ष आहे तर दुसऱ्या मुलीचं 7 वर्ष आहे आणि छोटा मुलगा हा 6 वर्षाचा होता. दोन्ही मुलींवर लैंगिक अत्याचार आणि अनैसर्गिक अत्याचार झाल्याची धक्कादायक माहिती शवविच्छेदन अहवालातून समोर आली आहे. या बाबतीत अधिक तपास भोसरी पोलीस करतायत. 28/7/2019 रोजी नियंत्रण कक्ष पिंपरी चिंचवड या ठिकाणावरून पोलीस स्टेशनला कॉल आला होता की नूर मोहल्ला भोसरी या ठिकाणी एक महिला व 3 लहान मुलांनी गळफास घेतला आहे. असा कॉल आल्यानंतर सदर ठिकाणी एक PSI आणि एक टीम ही पाठवण्यात आली होती. खबरीप्रमाणे त्यांनी खात्री करून सदर ठिकाणी एक महिला आणि 3 मुलांनी गळफास घेतल्याचे निष्पन्न झाल्याने सदर घटना त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अवताडे यांना कळवली. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अवताडे व त्यांची टीम सदर ठिकाणी जाऊन त्याबाबत महिला आणि लहान मुलांचे पोस्टमार्टम करण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक चैत्राली गवळी यांना पाचारण करून त्यांचा इन्क्वेस्ट पंचनामा त्याप्रमाणे करण्यात आला. इन्क्वेस्ट पंचनामा करण्यात आल्यानंतर YCM हॉस्पिटल पिंपरी या ठिकाणी त्याचं पोस्टमार्टम करण्यात आलं. पोस्टमार्टममध्ये 2 लहान मुलींच्यावर शारीरिक संबंध झाल्याचे दिसून आले आणि लहान मुलांचा गळा आवळून खून केल्याचेही तपासामध्ये निष्पन्न झालेले आहे आणि महिलेने गळफास घेतल्याचे तपासामध्ये डॉक्टरांच्या वैद्यकीय तपासणीमध्ये निष्पन्न झालेले आहे. त्याप्रमाणे पोलीसतर्फे सरकारतर्फे फिर्याद देऊन संशयित एक इसम व मयत संशयित महिला यांच्याविरुद्ध बाधविकलम 376(1), 302(34), 5(5)(m)(6) गुन्हा दाखल करण्यात येत आहे. इंदोरी कुळमंडा येथे इंद्रायणी नदीच्या पात्रात पाय घसरून तोल गेल्याने 19 वर्षाचा मुलगा वाहून गेल्याची घटना घडली होती. या घटनेला 5 दिवस उलटून देखील या मुलाचा अद्याप शोध लागला नाही. सौरभ नंदकुमार काळगे या मुलाचं नाव आहे. इंद्रायणी नदीच्या पात्रात तो उतरला असतानाच पाय घसरून तोल गेल्याने सौरभ पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून गेला. या घटनेची माहिती मिळताच त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करण्यात आला परंतु अद्याप त्याचा ठावठिकाणा लागू शकला नाही. इंद्रायणी नदी तीरावरील कान्हेवाडी, सांगुर्डी, शेलारवाडी, देहूगाव, येवलेवाडी, खालुंब्रे या गावातील नागरिकांना आवाहन करण्यात आलं असून सदर मुलगा नदी पात्रात किंवा नदीच्या कडेला आढळून आल्यास पोलिसांना कळवावं अशी विनंती सुद्धा करण्यात आली आहे. कॉलेज सुटल्यानंतर शुक्रवार दिनांक 27/4/2019 रोजी तो कॉलेज सुटल्यानंतर आपल्या मित्रांच्या सोबत कुंडमाळा इंदोरी या ठिकाणी, पुणे या ठिकाणी तो पर्यटनस्थळी गेला होता. तिथे गेल्यानंतर ते एकमेकांच्या अंगावरती पाणी मारत असताना त्याचा पाय पाण्यामध्ये घसरल्यामुळे तो वाहत्या पाण्याला लागला आणि त्याच्यानंतर थोड्या वेळानं तो दिसेनासा झाला. आता 4 दिवस झाले आम्ही त्याचा शोध घेत आहोत. NDRF टीम आमच्यासोबत पहिल्या दिवशीच फक्त होती,
ते पण 5-10 मिनिटं ते आमच्या सोबत होते. पाण्याचा प्रवाह त्यांनी बघितला आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्या बोटी त्याच्यामध्ये उतरवण्यासाठी त्यांनी नकार दिलेला आहे. आमच्या सगळ्या घरच्यांची अवस्था ही बेकार झालेली आहे. आम्ही 4 दिवस सलग आमच्या पातळीवरती शोध घेत आहोत. पोलीस देखील त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या लोकांच्या तर्फे ही माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र आमच्या या शोधाला अजूनही यश आलेलं नाही आणि एनडीआरएफ टीम कडून जी आम्हाला गरज आहे मदतीची ती अजून देखील आम्हाला मिळालेली नाही आहे. तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगावं असं वाटतं की अजून 4 दिवस झाले तो सापडत नाही आहे. तर आजूबाजूचा जो काही परिसर आहे ज्याच्यामध्ये जी गावं आहेत त्या गावांमध्ये जर सापडला तर कृपया त्यांनी नजीकच्या पोलीस स्टेशनला कळवून आम्हाला सहकार्य करावं. पिंपरी चिंचवडसह मावळवासियांचं तहान भागवणाऱ्या पवना धरण पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस पडतोय. पाणलोट क्षेत्रात गेल्या 24 तासात 146 मिलीमीटर पाऊस झाला असून पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. त्यामुळे लवकरच पाणी कपातीचा निर्णय मागे घेण्यात येईल. जुलैच्या पहिल्या आठवड्यात पावसाने दमदार हजेरी लावली होती, परंतु त्यानंतर 10 दिवस पावसाने दडी मारली होती. गेल्या 5 दिवसांपासून धरण क्षेत्रात जोरदार पाऊस पडत असून धरणातील पाणीसाठा 74.24% झाला आहे. त्यामुळे पुढील वर्षभराचा पाण्याचा प्रश्न मिटलाय. 1 जूनपासून पाणलोट क्षेत्रात 1746 मिमी पावसाची नोंद झाली आहे. आज मितीला धरणात 75% पाणीसाठा झालाय. दरम्यान पाणी पुरवठा विभागाकडून आज फेराडावा घेऊन पाणी कपात रद्द करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. प्रतिनिधी मोहन दुबे, दिनमान न्यूज, पिंपरी चिंचवड. पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर. भाजप कोणावरही पक्षप्रवेशासाठी सक्ती करत नाही, उच्च शिक्षण मंत्री विनोद तावडे यांची स्पष्टोक्ती. भाजप प्रवेशावरून पिंपरी चिंचवडमध्ये सध्याच्या घडामोडीवर भाष्य करणारे फलक. भाजपा मेळाव्यात महिला पदाधिकाऱ्याचा विनयभंग झाला, या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचं आंदोलन. आणि पुण्यातला बाबा भिडे पूल पाण्याखाली. याचबरोबर आजचं बातमीपत्र इथे संपलं. मात्र तुम्ही पाहत रहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. नमस्कार.